हेलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक स्वीट डिश, केळीचे शिकरण। चला तर मग बघू। तर त्यासाठी इथे मी 3 केळी अशा सोलून घेतलेल्या आहेत आणि असे त्याचे काप करत आहे। तुम्हाला हवे तसे काप तुम्ही याचे करू शकता। अशा पद्धतीने मी सगळं काप करून घेतलेले आहे आणि एका भांड्यामध्ये हे सर्व घेऊन त्याच्यामध्ये 3 चमचे साखर मी इथे घेतलेले आहे। तुम्ही तुमच्या गोडीनुसार साखर कमी जास्त करू शकता आणि त्यात तुमच्या आवडीनुसार दूधही घेऊ शकता, जितकं तुम्हाला पातळ हवं आहे किंवा जेवढं थीक हवं आहे त्यानुसार तुम्ही यात दूध पण घेऊ शकता। आणि अशा पद्धतीने हे हलवून घ्यायचं आहे आणि आपली ही स्वीट डिश रेडी आहे। याच्यावरून फक्त तुम्हाला आता मस्तपैकी एक वेलदोड्याची पूड भुरभुरवायची आहे। आपली स्वीट डिश रेडी आहे। तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते।